नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला काही जेवण वगैरे बनवून दाखवणार नाहीये। आपल्या किचनमध्ये साहित्य जे लागणार आहे ते महिना दीड महिन्यासाठी पुरणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे। ह्या गोणीमध्ये बघा गहू आहेत, हे 30 किलो आहेत। ह्याच्यामध्ये तांदूळ आहेत, हे आहे ते कोलम तांदूळ आहेत, मी खिचडीसाठी वापरते। आणि हे मी पहिल्यांदा आणलेलं आहे बासमती तांदूळ, की त्याचा आपण मसाले भात वगैरे बनवणार। हे पण बासमती आहेत, पण हे जुने भरपूर आहेत। ह्याच्यामध्ये ज्वारी आहे 30 किलो आणि ह्याच्यामध्ये बाजरी आहे। आता हा तेलाचा डब्बा आहे बघा, 15 किलोचा तेलाचा डब्बा आहे। चहा पावडर आहे, मी सोसायटी चहा पावडर वापरते। ह्याच्यामध्ये साखर आहे, मी साखर अजून पण आणलेली आहे, पण मी तुम्हाला थोडीशी दाखवते। हा गूळ आहे, हे पोहे आहेत, हा बारीक रवा आहे, मैदा आणलेला आहे, शाबूस तांदूळ आहेत हे। आता डाळीमध्ये जर बोललं तर ही सालीवाली मुगाची डाळ आहे, खिचडी पण बनते आणि ह्याची आमटी बनते, छान लागते चवीला। ही जास्त प्रमाणात आणली, पण मी तुम्हाला थोड्या प्रमाणात दाखवते। ही बिनसालीची मुगाची डाळ आहे, ही तुरीची डाळ आहे, चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि ही मटकीची डाळ आहे। मटकीची पहिली डाळ मी सांडग्यासाठी आणली होती 2.5 किलो, ती डाळ असल्यामुळे मी ही डाळ थोडी तुम्हाला काढून एका साईडला दाखवलेली। मसूरची डाळ, शेंगदाणे, हे तूप आहे आणि हा किसांचा जाम आहे। हे तीळ आहेत, हे अख्खे मूग आहेत, मटकी आहे, चवळी आहे, हुलगे आहेत, हे हिरवे वाटाणे आहेत, हे सफेद वाटाणे आहेत, हे बारीक काबुली चणे आहेत, बारीक पण असतात आणि मोठे पण असतात। हे आपले साधे चणे आहेत बघा, सुक्क खोबरं आहे, ही तेजपत्ता आहे, चिंच आहे, ही जिरे आणि मोहरी, ही 2 पाकिटं बघा मी डिमांडमधनं पहिले आणली होती गरम मसाल्याबरोबर। काजूचे तुकडे आहेत बघा आणि मगज आहेत, हे का आणलेत ते पण तुम्हाला सांगेन। हे जे मी तुम्हाला ना ग्रेव्ही बनवून दाखवणार आहे। हे मीठ आहे बघा, मोठं मीठ आहे, ही ओवा लागतो हमेशा आपल्याला, आणि ही कसुरी मेथी आहे बघा। आता ही पोरांसाठी बघा लागणाऱ्या गोष्टी काय काय, ही टमाटर सॉस आहे आणि फालुद्याची बघा ही मी पहिल्यांदाच पाकिट आणले ते 2। ही बटर आहे, ही चीज आहे आणि शेवाळ्या बघा खीर वगैरे करायसाठी, आणि ही पास्ता। आता पास्त्याचे बी मी वेगवेगळ्या प्रकारचे पाकिट आणले, ती पास्ता नूडल्स वगैरे। तर आता ही मुलांना लागतात वेगवेगळ्या गोष्टी, ती खरं म्हणजे नाही दाखवायला पाहिजे, पण मी दाखवल्या तुम्हाला, आपले लागतात ते। तुम्हाला जर अजून कोणत्या गोष्टी जर माझ्याकडून दाखवायच्या असतील ना तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी त्या सगळ्या तुम्हाला मी दाखवेन। तर हे बघा मी आता सध्या तरी मी ह्या गोष्टी सगळ्या आणलेल्या आहेत, जास्त प्रमाणात आणल्यात बघा। मी एका साईडला ढीग घातलेला आहे, तुम्हाला जर दाखवलं असतं तुम्ही म्हणलं असतं एवढं कशाला, पण हे मी जास्त प्रमाणात आणून ठेवते, कारण मी नवीन ठिकाणी राहते आणि पावसाळ्यात वगैरे मग इकडे तिकडे मला काही इकडचं माहीत नाही अजून। आता हे जे सगळं सामान आहे, तुम्ही म्हणाल की ताई तुम्हाला एवढं सामान कसं काय पुरतं, तर हे मी तुम्हाला थोडं थोडं काढून दाखवलेलं आहे। ह्याच्यापेक्षा जास्त सामान मी आणलेलं आहे, हे सगळं किचनमध्ये ठेवलेलं आहे। तर अशा प्रकारे हे सामान मी एकदम म्हणजे 5 किलो 10 किलो आणते FMC मार्केटातून, मला जरा स्वस्त पण भेटतं आणि होलसेल रेटमध्ये भेटतं। तर तुम्हाला जर हे साहित्य जर आवडलं असेल तर तुम्हाला अजून ह्यातलं काय बघायचं असेल तर मला कमेंट करून सांगा। जर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।